कालभैरवाची कथा। एका जंगलाच्या काठावर एक छोटेसे गाव होते। त्या गावात एक प्राचीन कालभैरवाचे मंदिर होते। मंदिरात दर अमावस्येला मोठा उत्सव होत असे आणि गावकरी श्रद्धेने तेथे जात असत। एका वर्षी गावात नवीन व्यापारी आला। तो देवधर्म मानत नसे। तो म्हणाला, ही सगळी अंधश्रद्धा आहे। मी या रात्री मंदिरात जाऊन काहीच होणार नाही हे सिद्ध करतो। गावकऱ्यांनी त्याला समजावले, पण तो ऐकला नाही। त्या रात्री अमावस्येच्या काळोखात तो मंदिरात गेला। तिथे एकटाच उभा राहिला आणि मोठ्याने हसत म्हणाला, तुमचा कालभैरव काही करू शकत नाही। अचानक मंदिरातील दीप मंद झाले। एक थंड वारा सुटला। व्यापाऱ्याच्या कानात कुजबूज ऐकू येऊ लागली। तुका वाटलं काही होणार नाही? तो घाबरला, पळू लागला, पण त्याच्या पायांना जोर लागेना। तोच समोर एका प्रचंड काळ्या आकृतीचा भास झाला। ती आकृती हसत होती। ते होते श्री कालभैरव। व्यापाऱ्याने किंचाळत मंदिराबाहेर उडी घेतली। सकाळी त्याला गावकऱ्यांनी मंदिराजवळ बेशुद्ध अवस्थेत सापडले। शुद्धीवर आल्यावर तो गडगडत म्हणाला, मी चुकलो। कालभैरव खरोखरच आहेत। त्या दिवसानंतर तो भक्त झाला आणि दर अमावस्येला भक्तिभावाने कालभैरवाची पूजा करू लागला। कालभैरवाची शक्ती। खूप वर्षांपूर्वी एका गावात सोमण्णा नावाचा धनिक राहायचा। तो गर्विष्ठ होता आणि देवधर्म मानायचा नाही। त्याच्या मते पैसा हेच सर्व काही होतं। गावात एक प्राचीन कालभैरवाचं मंदिर होतं, जिथे दररोज लोक भक्तिभावाने पूजा करत। पण सोमण्णा मात्र या सगळ्याला अंधश्रद्धा समजायचा। एके दिवशी त्याने गावकऱ्यांना आव्हान दिलं, जर कालभैरव खरंच अस्तित्वात असतील तर त्यांनी मला रोखा। उद्या सकाळी मी मंदिरातील सोन्याची घंटा चोरून नेईन। गावकरी घाबरले, पण कोणीच त्याला थांबवू शकलं नाही। त्या रात्री सोमण्णा मंदिरात गेला। जशा त्याने सोन्याच्या घंटेला हात लावला, तसाच एक जबरदस्त वादळ उठलं। मंदिरात काळोख पसरला आणि एक भीषण गर्जना ऐकू आली। अचानक त्याला मागून जोराचा धक्का बसला। तो खाली कोसळला आणि त्याच्या समोर एक भयंकर आकृती उभी राहिली, स्वतः कालभैरव। लोभी आणि अहंकारी व्यक्तींना माझ्या मंदिरात जागा नाही, असे म्हणत त्या आकृतीने एका क्षणात त्याला अदृश्य करून टाकले। सकाळी गावकरी मंदिरात आले, पण सोमण्णाचा कुठेच पत्ता नव्हता। फक्त सोन्याची घंटा जागच्या जागी चमकत होती। त्या दिवसापासून गावकऱ्यांनी अधिक भक्तिभावाने कालभैरवाची पूजा करायला सुरुवात केली। जय श्री कालभैरव।